नवी मुंबई महानगर पालिकेतील जनतेच्या हक्काचे असे पिण्याचे पाणी शहरातील नवीन बांधकामांना तसेच भविष्यात होणाऱ्या पुनर्विकास प्रकल्पांना देऊन नवी मुंबईतील टॅक्स देणाऱ्या जनतेवर पाणी टंचाई लादली जात आहे। त्यामुळे या माध्यमातून महानगर पालिकेचा पाणी पुरवठा विभाग एक प्रकारे नवी मुंबईतील जनतेवर अन्याय करत होता, ज्यावर तोडगा म्हणून आता कोपरखेरणे आणि ऐरोली येथील सांडपाणी पुनर्प्रक्रिया केंद्रातील अर्थात एसटीपी मधील प्रक्रियायुक्त पाणी शहरातील सर्व प्रकारच्या बांधकाम प्रकल्पांना वापरण्यासाठी अनिवार्य करण्यात येणार असल्याचा निर्णय आयुक्त अभिजित बांगर आणि शहर अभियंता संजय देसाई यांच्या संयुक्त मार्गदर्शनाने महानगरपालिका व्यवस्थापनाने घेतलेला आहे। ज्या पाठीमागे मोरबे धरणातून दैनंदिन येणारे पाणी जास्तीत जास्त पिण्यासाठीच्या वापरात यावे आणि पाणी टंचाईने त्रस्त जनतेला दिलासा मिळावा अशी सकारात्मक भूमिका महानगरपालिकेची असल्याचे कळते। पालिका प्रशासनासाठी सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, नवी मुंबई।